आता मी आता दिवस कशामुळे झालं सेंट्रिफ्युगल फोर्समुळे झालं, कारण की मी या ऑब्जेक्टला हलवलं आणि बॉल पण फिरला. याचे स्पॉन्सर अलायव्हस लाईफ सायन्सेस आणि एनजीओ पार्टनर सेवा सहयोग आहेत. यांनी 2 दिवस हा समर कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतात, त्याचा आम्हाला भविष्यात खूप फायदा होईल केला होता व त्यात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतल्या होत्या. त्यातली माझी सर्वात आवडती ॲक्टिव्हिटी माइंड गेम्स अँड क्विज होती.